नमस्कार मुलांनो, इयत्ता 9वी इतिहास प्रकरण 4 आर्थिक विकास या प्रकरणाचा अभ्यास आपण या पाठामध्ये आज करणार आहोत. आपल्या देशाने स्वातंत्र्य मिळाल्यानंतर जो आर्थिक विकास केलेला आहे त्याची माहिती आपल्याला या प्रकरणामध्ये घ्यायची आहे. आपण प्रामुख्याने मिश्र अर्थव्यवस्थेचा स्वीकार केला. पंचवार्षिक योजना, त्यांचे यशापयश, बँकांचे राष्ट्रीयकरण, 20 कलमी कार्यक्रम, गिरणी कामगारांचा संप, 1991चे नवे आर्थिक धोरण या मुद्द्यांचा आपण या पाठामध्ये अभ्यास करणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, आज प्रामुख्याने आर्थिक विकास हा अर्थव्यवस्थेशी निगडित आहे. अर्थव्यवस्थेचे प्रामुख्याने 3 प्रकार पडतात. त्यापैकी पहिला जो प्रकार आहे तो म्हणजे भांडवलशाही अर्थव्यवस्था, दुसरा प्रकार समाजवादी अर्थव्यवस्था आणि तिसरा प्रकार मिश्र अर्थव्यवस्था. हे अर्थव्यवस्थेचे 3 प्रकार पुन्हा बघा: भांडवलशाही अर्थव्यवस्था, समाजवादी अर्थव्यवस्था आणि मिश्र अर्थव्यवस्था. भांडवलशाही अर्थव्यवस्थेमध्ये उत्पादन साधनांची मालकी, व्यवस्थापन आणि स्वामित्व हे भांडवलदाराकडे म्हणजेच खाजगी उद्योजकाकडे असते. त्यामुळे मिळणारा नफा हा पूर्णपणे भांडवलदाराला मिळतो. दुसरा समाजवादी अर्थव्यवस्था, यामध्ये उत्पादन साधनांची मालकी, स्वामित्व आणि व्यवस्थापन हे समाजाच्या मालकीचे म्हणजेच सरकारच्या मालकीचे असते आणि मिळणारा नफा हा समाजाच्या आणि सरकारचा असतो. तिसरा मिश्र अर्थव्यवस्था म्हणजे उत्पादन साधनांची मालकी, व्यवस्थापन आणि स्वामित्व काही प्रमाणात खाजगी आणि काही प्रमाणात समाजाची म्हणजे सरकारची असते आणि या उद्योगांवरती सरकारचं पूर्णपणे नियंत्रण असतं. या पद्धतीने आपण तिन्ही अर्थव्यवस्थेची माहिती या ठिकाणी पाहिली. आता मिश्र अर्थव्यवस्थेचे 3 भाग आपण पाहणार आहोत. पण तत्पूर्वी भारताने मिश्र अर्थव्यवस्था का स्वीकारली, तर प्रत्येक अर्थव्यवस्थेमध्ये म्हणजेच भांडवलशाही आणि समाजवादी या दोन्ही अर्थव्यवस्थेमध्ये काही तोटे आणि काही फायदे देखील होते आणि म्हणून या दोन्हींचा सुवर्ण मध्य साधून भारताने मिश्र अर्थव्यवस्थेचा स्वीकार केलेला आहे. यामध्ये प्रामुख्याने भारताचा आर्थिक विकास साधण्यासाठी दोन्ही अर्थव्यवस्थांचा सुवर्ण मध्य साधून जी आपण अर्थव्यवस्था स्वीकारली ती मिश्र अर्थव्यवस्था होय. या मिश्र अर्थव्यवस्थेचे 3 भाग पडतात. 1 सार्वजनिक क्षेत्र, 2 खाजगी क्षेत्र, 3 संयुक्त क्षेत्र. आता यामध्ये प्रामुख्याने पहिला जो भाग आहे तो म्हणजे सार्वजनिक क्षेत्र. या क्षेत्रातील उद्योगधंदे पूर्णपणे सरकारच्या नियंत्रणाखाली व व्यवस्थापनाखाली असतात. उदाहरणार्थ संरक्षण साहित्य उत्पादने. अजून उदाहरण जर बघायचे असेल, रेल्वे, विमान, पोस्ट, संरक्षणाशी संबंधित असलेले सर्व उत्पादने याचं नियंत्रण सरकारकडे असतं. वित्त संस्था या सरकारच्या नियंत्रणाखाली असतात, ते सार्वजनिक आहेत. त्यानंतर दुसरं क्षेत्र आहे खाजगी क्षेत्र. या क्षेत्रातील उद्योगधंदे पूर्णपणे खाजगी उद्योजकांच्या मालकीचे असतात, अर्थात त्यावर सरकारी देखरेख व नियंत्रण असते. उदाहरणार्थ उपभोग्य वस्तू. आपल्या दैनंदिन वापरामध्ये जे वस्तू येतात त्या सर्वांचं उत्पादन हे खाजगी क्षेत्राच्या अंतर्गत त्या ठिकाणी येतं. तिसरं संयुक्त क्षेत्र. या क्षेत्रामध्ये काही उद्योग खाजगी उद्योजकांच्या मालकीचे तर काही सरकारी व्यवस्थापनाखाली त्या ठिकाणी असतात. भारताने मिश्र अर्थव्यवस्थेचा स्वीकार केला. त्यासाठी प्रामुख्याने एक उद्दिष्ट आपण डोळ्यासमोर ठेवलेलं होतं, ते म्हणजे अधिकाधिक उत्पादन आणि मोठ्या प्रमाणात लोकांचा सहभाग. भांडवलशाही आणि समाजवादी अर्थव्यवस्थेतील चांगले गुण एकत्र आणण्याचा प्रयत्न आपण त्याद्वारे केलेला बघायला मिळतो. नफ्याची प्रेरणा, उपक्रमशीलता, नियमपालन, कालबद्ध नियोजन इत्यादी गोष्टी मिश्र अर्थव्यवस्थेमध्ये आपल्याला दुर्लक्षून चालत नाही. या मिश्र अर्थव्यवस्थेमध्ये प्रामुख्याने जे दीर्घकालीन विकासावर अधिक भर देण्यात येतो, संरक्षण, शास्त्रीय संशोधन, शिक्षण, रस्ते, रेल्वे, कालवे, बंदरे, विमानतळ उभारणी हे क्षेत्रे भरपूर भांडवल गुंतवणूक लागणारी आहेत. कारण यामध्ये
प्रचंड भांडवल गुंतवणं आवश्यक असतं. म्हणून खाजगी उद्योजक यामध्ये सहभागी होत नाहीत, कारण यामध्ये गुंतवणूक जास्त असते आणि मिळणारं फळ मात्र उशिरा त्या ठिकाणी मिळतं आणि म्हणून खाजगी उद्योजक या ठिकाणी पुढे येत नाहीत. अशा उद्योगामध्ये सरकारलाच पुढाकार घेणे आवश्यक असते. सरकारने 1973मध्ये औद्योगिक धोरणामध्ये गती वाढवली. प्रामुख्याने अवजड उद्योग, उद्योजक घराणी व परकीय उद्योग यांचा प्रभाव आटोक्यात आणणे. उदाहरणार्थ टाटा, बिर्ला, अंबानी यासारखे खाजगी उद्योजक. त्यामुळे सरकारने सार्वजनिक उद्योजांना प्राधान्यक्रम त्या ठिकाणी दिलेलं दिसतं. लघुउद्योग, ग्रामोद्योग आणि घरगुती उद्योग यांच्या विकासावरती लक्ष आपण केंद्रित केलं. भारताला स्वातंत्र्य मिळाल्यानंतर अनेक समस्या आपल्यापुढे उभ्या होत्या आणि देशाचा आर्थिक विकास करण्यासाठी 1950मध्ये भारत सरकारने नियोजन मंडळाची स्थापना केली. या नियोजन मंडळाचे अध्यक्ष हे प्रधानमंत्री असतात. 1950मध्ये नियोजन मंडळाचे अध्यक्ष म्हणून प्रधानमंत्री पंडित जवाहरलाल नेहरू हे या मंडळाचे अध्यक्ष झाले. या मंडळाने कृषी आणि ग्रामीण विकास, संतुलित औद्योगिकरण, किमान जीवनमानाची तरतूद, लोकशाही सुसंगत असा आर्थिक विकास, नियोजनाची आखणी, अंमलबजावणी यामध्ये लोकांचा सहभाग आणि व्यक्तीचा विकास करणारी 5 वर्षाची योजना तयार केली. ही योजना पंचवार्षिक योजना म्हणून ओळखली जाते. 5 वर्षाच्या कालखंडामध्ये कालबद्ध रीतीने नियोजनाद्वारे योजना पूर्ण केल्या जातात. त्या पंचवार्षिक योजना म्हणून ओळखल्या जातात. पंचवार्षिक योजनांचं मूलभूत तत्त्व काय होतं, तर एखाद्या देशातील साधनसामग्रीचे प्रमाणशीर वाटप व तेथील मनुष्यबळाचा योग्य वापर